Hello everyone, welcome in electrical engineering. Now in this video, in this lecture, we will going to study syllabus topic 2.7 applications of different types of generators. Okay, applications of different types of generators. Applications म्हणजे उपयोग वापर वेगवेगळ्या प्रकारच्या जनरेटर्सचा आपण इथे वापर पाहणार आहोत. The summary of applications of various types of generators is as follows. Shunt generators, लाइटिंग लोड, बॅटरी चार्जिंग. शंट जनरेटर हे कुठे वापरतात? लाइटिंग लोड जिथे आहे तिथे बॅटरी चार्जिंगसाठी. सिरीज जनरेटर फॉर द आर्क लॅम्प्स, ॲज कॉन्स्टंट करंट जनरेटर, ॲज बूस्टर्स ऑन DC फीडर्स. आर्क लॅम्पमध्ये यूज करतात सिरीज जनरेटर. कॉन्स्टंट करंट जनरेटर म्हणून सुद्धा वापर करतात. बूस्टर ऑन DC फीडर्स म्हणून सुद्धा वापरतात. DC फीडरला बूस्टर म्हणून सिरीज जनरेटर वापरतात. सेपरेटली एक्साइटेड जनरेटर्स. द ॲप्लिकेशन्स ऑफ these जनरेटर्स हॅव limitations because they need a separate excitation for the field winding. Some of the applications are electro refining of materials or electroplating. सेपरेटली एक्साइटेड जनरेटरचा लिमिटेशन्स काय आहे? मर्यादा आहे की त्यांना सेपरेटली एक्सायटेशनची गरज असते फॉर फील्ड वाइंडिंगसाठी. सम ऑफ द ॲप्लिकेशन्स आर इलेक्ट्रो रिफायनिंग ऑफ मटेरियल्स ऑर इलेक्ट्रोप्लेटिंग. याच्यामध्ये सेपरेटली एक्सायटेड जनरेटर्स यूज करतात. क्युम्युलेटिव्ह कंपाऊंड जनरेटर्स यूज्ड फॉर डोमेस्टिक लाइटिंग. क्युम्युलेटिव्ह कंपाऊंड जनरेटर्स डोमेस्टिक घरगुती लाइटिंग जिथे यूज होतो तिथे क्युम्युलेटिव्ह कंपाऊंड जनरेटर वापरतात. फॉर एनर्जी ट्रान्समिशन ओव्हर अ लॉंग डिस्टन्स. डिफरन्शियल कंपाऊंड जनरेटर्स. ओके, किती प्रकारचे जनरेटर्स आहेत पहा. शंट जनरेटर्स, सिरीज जनरेटर्स, सेपरेटली एक्साइटेड जनरेटर्स, cumulative compound generators, differential compound generators. These type of generators are very rarely used. अतिशय कमी प्रमाणात हे वापरतात. ड्यू टू their drooping load characteristic या गुणधर्मामुळे हे अतिशय कमी प्रमाणात वापरतात. वन ऑफ इट्स इम्पॉर्टंट ॲप्लिकेशन इज इलेक्ट्रिक आर्क वेल्डिंग. ओके, याच्यापैकी एक महत्त्वाचं वापर म्हणजे इलेक्ट्रिक आर्क वेल्डिंगमध्ये डिफरन्शियल कंपाऊंड जनरेटर्स वापरतात. Syllabus topic 2.8 Basic construction of DC motor. Basic construction of a DC motor. The basic construction of a DC motor is same as that of DC generator as discussed in chapter 1. ओके, DC मोटरचा मूलभूत जी बांधणी आहे ती DC जनरेटर सारखी आहे. आपण युनिट नंबर 1 मध्ये पाहिलं होतं. ओके, सो द DC मोटर also consist of two windings, namely field winding and armature winding. DC मोटरमध्ये सुद्धा दोन प्रकारचे वाइंडिंग असतात, फील्ड वाइंडिंग आणि आर्मेचर वाइंडिंग. द फील्ड वाइंडिंग इज स्टेशनरी अँड आर्मेचर वाइंडिंग कॅन रोटेट. फील्ड वाइंडिंग हे स्टेशनरी असतात आणि आर्मेचर वाइंडिंग हे रोटेट होत असतात. दिस इज सेम ॲज द DC जनरेटर. ओके, सेम DC जनरेटर सारखे. द मेन डिफरन्स इज दॅट इन DC मोटर्स वी कनेक्ट द फील्ड वाइंडिंग ॲज वेल ॲज आर्मेचर वाइंडिंग टू DC सप्लाय. एक मुख्य फरक जो आहे DC मोटरमध्ये आपण कनेक्ट करतो फील्ड वाइंडिंग त्याचबरोबर आर्मेचर वाइंडिंग टू DC सप्लायला कनेक्ट करतो. द फील्ड करंट प्रोड्युसेस मॅग्नेटिक फ्लक्स इन द एअर गॅप बिटवीन द आर्मेचर अँड फील्ड वाइंडिंग अँड द करंट कॅरिंग कंडक्टर दॅट इज आर्मेचर वाइंडिंग इज प्लेस्ड इन दिस मॅग्नेटिक फील्ड. दिस इज शोन इन फिगर टेबल 2.8.1. ओके, टेबल 2.8.1 कनेक्शन अँड ऑपरेशन ऑफ फील्ड अँड आर्मेचर वाइंडिंग फॉर अ DC मोटर अँड DC जनरेटर. ओके, तर पहा कंपॅरिझन दिलेलं आहे कनेक्शन फील्ड वाइंडिंग आणि आर्मेचर वाइंडिंगचं DC जनरेटर आणि DC मोटरसाठी. ओके, सिरियल नंबर 1 नेम ऑफ द वाइंडिंग. फील्ड वाइंडिंग स्टेशनरी, जी किती स्थिर असणार आहे. DC जनरेटरमध्ये फील्ड वाइंडिंग काय काम करते पहा, किंवा कुठे कनेक्टेड असते. कनेक्टेड टू एक्सटर्नल DC सप्लाय प्रोड्युसेस मॅग्नेटिक फील्ड इन द एअर गॅप बिटवीन फील्ड अँड आर्मेचर. ओके, त्याचबरोबरीने DC मोटरमध्ये फील्ड वाइंडिंग ही कनेक्टेड टू एक्सटर्नल DC सप्लाय प्रोड्युसेस मॅग्नेटिक फील्ड इन द एअर गॅप बिटवीन फील्ड अँड आर्मेचर. कनेक्टेड टू एक्सटर्नल DC सप्लायला कनेक्टेड असते
प्रोड्युसेस मॅग्नेटिक फील्ड, चुंबकीय क्षेत्र निर्माण करतात गॅप बिटवीन फील्ड अँड आर्मेचर. ठीक आहे. सेकंड पहा आर्मेचर वाइंडिंग, रोटरी वाइंडिंग, जी की फिरणारी वाइंडिंग आहे आर्मेचर वाइंडिंग. DC जनरेटरमध्ये आर्मेचर वाइंडिंग कनेक्टेड टू द इलेक्ट्रिकल लोड. ओके, साहजिकच आहे, जनरेटर आहे म्हणजे इलेक्ट्रिसिटी जनरेट करेल. इलेक्ट्रिसिटी जनरेट झाल्यानंतर ती लोडला कनेक्ट करावी लागेल, म्हणून आर्मेचर वाइंडिंग कनेक्टेड टू इलेक्ट्रिकल लोड, वी गेट इलेक्ट्रिकल एनर्जी फ्रॉम द आर्मेचर. त्याच पद्धतीने DC मोटरमध्ये आर्मेचर वाइंडिंग कनेक्टेड टू एक्सटर्नल DC सप्लाय, आर्मेचर रोटेट्स इन दी मॅग्नेटिक फील्ड टू प्रोड्यूस मेकॅनिकल पॉवर. आर्मेचर वाइंडिंग ही DC सोर्सला कनेक्ट केलेली असते, ओके, इन दी मॅग्नेटिक फील्ड टू प्रोड्यूस मेकॅनिकल पॉवर. आणि आर्मेचर हा काय करत असतो, रोटेट होत असतो मॅग्नेटिक फील्डमध्ये, चुंबकीय क्षेत्रामध्ये, टू प्रोड्यूस मेकॅनिकल पॉवर, मेकॅनिकल शक्ती निर्माण करण्यासाठी. सिलेबस टॉपिक 2.9, प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन ऑफ DC motor. Principle of operation of a DC motor. The operating principle of a DC motor can be stated as follows. The operating principle of DC motor can be stated as follows. ऑपरेटिंग प्रिन्सिपल म्हणजेच कार्य करण्याचे तत्वे, नियम DC मोटरचे खालील पद्धतीमध्ये स्टेट केलेले आहेत, सांगितलेले आहेत. वेन अ करंट कॅरिंग कंडक्टर इज प्लेस्ड इन अ मॅग्नेटिक फील्ड. ओके, करंट वाहून नेणारा एक वाहक किंवा कंडक्टर ज्यावेळी आपण चुंबकीय क्षेत्रात ठेवतो, इट एक्सपिरियन्स अ फोर्स. ओके, तो काय करतो, एक शक्ती अनुभवतो. इन केस ऑफ DC मोटर, DC मोटरच्या बाबतीत द मॅग्नेटिक फील्ड इज डेव्हलप्ड बाय द फील्ड करंट. चुंबकीय क्षेत्र हे निर्माण केले जातं फील्ड करंटद्वारा, दॅट इज द करंट फ्लोईंग इन दी फील्ड वाइंडिंग. म्हणजेच की जो करंट फील्ड वाइंडिंगमधून प्रवाहित होते त्याच्याकडून मॅग्नेटिक फील्ड हे तयार केलं जातं. ओके, त्या मॅग्नेटिक फील्डमध्ये एक करंट वाहून नेणारा कंडक्टर ठेवला असता तो एक फोर्स अनुभवतो आणि मोटर ही फिरायला लागते. द आर्मेचर वाइंडिंग इज कनेक्टेड टू ॲन एक्सटर्नल DC सोर्स. मग आर्मेचर वाइंडिंग ही कनेक्ट केलेली असते एक्सटर्नल DC सोर्सला, जी की ती करंट वाहून नेणारी कंडक्टर असते ती सुद्धा DC सोर्सला कनेक्ट केलेली असते. हेन्स इट प्लेज द रोल ऑफ करंट कॅरिंग कंडक्टर. म्हणून तो करंट वाहून नेणारा कंडक्टरचा रोल इथे प्ले करतो. प्लेस्ड इन दी मॅग्नेटिक फील्ड. ओके, चुंबकीय क्षेत्रामध्ये ठेवल्याप्रमाणे. ड्यू टू द फोर्स एक्झर्टेड ऑन इट, त्या करंट कॅरिंग कंडक्टरवरती एक फोर्स एक्झर्ट होतो, लादला जातो. व्हेन प्लेस्ड इन द मॅग्नेटिक फील्ड इट स्टार्ट्स रोटेटिंग. ओके, तो काय करतो, फिरण्यास सुरू होतो. द डायरेक्शन ऑफ रोटेशन डिपेंड्स ऑन द डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड. फिरण्याची दिशा ही अवलंबून आहे मॅग्नेटिक फील्ड, चुंबकीय क्षेत्राच्या दिशेवरती, प्रोड्यूस्ड बाय द फील्ड वाइंडिंग, फील्ड वाइंडिंगद्वारा जो प्रोड्यूस झालेला असतो तो, ॲज वेल ॲज द डायरेक्शन ऑफ आर्मेचर करंट. त्याचबरोबरीने जी आर्मेचरमधून ज्या दिशेने करंट प्रवाहित होतो त्याच्यावरती सुद्धा मोटरची फिरण्याची दिशा अवलंबून आहे. द डायरेक्शन ऑफ रोटेशन इज डिसाइडेड बाय फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल. ओके, फिरण्याची जी दिशा आहे ती फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल च्या मदतीने इथे दाखवलेलं आहे. फ्लेमिंग्स या शास्त्रज्ञांचा डाव्या हाताचा रूल. ओके, जनरेटरमध्ये आपण फ्लेमिंग्स यांचा उजव्या हाताचा रूल यूज करत होतो. आता मोटर्समध्ये फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल म्हणजेच फ्लेमिंग या शास्त्रज्ञांचा लेफ्ट हँड रूल आपण इथे पाहणार आहोत. सिलेबस टॉपिक 2.9.1, मॅग्निट्यूड ऑफ फोर्स. फोर्स जो क्रिएट होणार आहे, शक्ती जी निर्माण होणार आहे त्याची मॅग्निट्यूड, त्याची लेवल, पातळी किती असते पहा. द मॅग्निट्यूड ऑफ द फोर्स एक्सपिरियन्स्ड बाय द करंट कॅरिंग कंडक्टर प्लेस्ड इन द मॅग्नेटिक फील्ड गिवन बाय F equals to BIL Newton. F equals to BIL Newton. ओके, सेम जनरेटरचं इक्वेशन कसं होतं, E equals to BLV. ओके, BLV. ठीक आहे, त्याच पद्धतीने फोर्सचं इक्वेशन काय, F equals to BIL Newton. एक्सप्रेशन नंबर 2.9.1, इक्वेशन 2.9.1 टेल्स अस दॅट, आपल्याला असे सांगते की द फोर्स इज डिपेंडंट ऑन प्रोपोर्शनल टू द ओरिजिनल फ्लक्स डेन्सिटी B, current flowing through the conductor I, length of the conductor L. Okay. Syllabus topic 2.9.2, Fleming's left hand rule. Fleming यांचा डाव्या हाताचा नियम. State Fleming's left hand rule. Fleming's यांचा डाव्या हाताचा नियम सांगा. The direction of rotation of a motor. मोटरची फिरण्याची दिशा depends on the direction of force exerted on the armature winding. Okay. डायरेक्शन ऑफ रोटेशन ऑफ मोटर, मोटरची फिरण्याची दिशा अवलंबून आहे ऑन दी डायरेक्शन ऑफ फोर्स एक्झर्टेड ऑन आर्मेचर वाइंडिंग. आर्मेचर वाइंडिंगवरती कोणत्या दिशेने फोर्स हा लादला जातो, एक्झर्ट होतो, त्याच्या दिशेवरती मोटर फिरण्याची दिशा अवलंबून आहे. अँड द डायरेक्शन ऑफ फोर्स एक्सपिरियन्स्ड बाय अ करंट कॅरिंग कंडक्टर, आणि करंट वाहून नेणाऱ्या
कंडक्टरमधून ज्या दिशेने करंट प्रवाहित होतो त्या दिशेवरती सुद्धा मोटरच्या फिरण्याची दिशा अवलंबून आहे. इज गिवन बाय फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल. ओके, जो की तो फ्लेमिंग यांच्या डाव्या हाताच्या नियमानुसार दिलेला आहे. स्टेटमेंट ऑफ फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल. स्टेटमेंट म्हणजे विधान पहा ऑफ फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल. फ्लेमिंग्स या शास्त्रज्ञांचा डाव्या हाताचा नियमाचा विधान. इट स्टेट्स दॅट, ते असे सांगतात की इफ द फर्स्ट 3 फिंगर्स ऑफ लेफ्ट हँड, ओके, पहिले 3 बोट जे आहेत डाव्या हाताचे, आर हेल्ड म्युच्युअली ॲट राईट अँगल, ते एकमेकांना काटकोनामध्ये पकडले असता टू इच अदर, अँड इफ द इंडेक्स फिंगर, ओके, इंडेक्स फिंगर म्हणजे फर्स्ट फिंगर, इंडेक्स फिंगर indicates the direction of the original field. Okay, the direction of original field म्हणजेच field produced by the magnetic field produced by the field winding. Okay, original field. And if the middle finger indicates the direction of current flowing through the conductor, आणि जो middle finger आहे, मधलं जे बोट आहे तो दर्शवतो indicates the direction of current flowing through the conductor. Then the thumb indicates the direction of force exerted on the conductor. मग हा जो अंगठा आहे तो काय करेल, दिशा दर्शवेल कंडक्टरवरती फोर्स जो लादला जाणार आहे, एक्झर्ट होणार आहे तो. ओके, दिस इज शोन इन फिगर 2.9.1a. दिस इज शोन इन फिगर 2.9.1a. ओके, अकॉर्डिंग टू फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल, ओके, 3 जे फिंगर्स आहेत डाव्या हाताचे ते एकमेकाला काटकोनामध्ये पकडले असता इंडेक्स फिंगर म्हणजेच फर्स्ट फिंगर इंडिकेट्स field, main field, original field. Okay, while the second finger, middle finger, indicates direction of current flowing through the conductor, and then thumb indicates the direction of force experienced by conductor. Okay, left hand. The 3 fingers are mutually perpendicular. 3 फिंगर हे कसे पाहिजेत, म्युच्युअली परपेंडिक्युलर पाहिजेत. फ्लेमिंग्स लेफ्ट हँड थंब रूल हा मोटरसाठी आहे. फ्लेमिंग्स राईट हँड रूल हा जनरेटरसाठी आहे. अतिशय महत्त्वाचा आहे लक्षात ठेवण्यासाठी. ओके, सिम्प्लिफाईड प्रेझेंटेशन. इथे पहा, फर्स्ट फिंगर फील्ड हे करतो, फील्ड इंडिकेट करतो, मिडल फिंगर हा करंटची दिशा इंडिकेट करतोय आणि थंब काय करतोय, फोर्स दर्शवतोय. सिम्प्लिफाईड प्रेझेंटेशन फिगर 2.9.1. ओके, फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल इज इलिस्ट्रेटेड इन अ सिम्प्लिफाईड मॅनर इन फिगर 2.9.1b. फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल हा दर्शवला आहे सिम्प्लिफाईड प्लॅनरमध्ये फिगर 2.9.1b मध्ये. द डायरेक्शन ऑफ फोर्स एक्झर्टेड ऑन द करंट कॅरिंग कंडक्टर. ओके, करंट वाहून नेणाऱ्या कंडक्टरवरती जी फोर्सची दिशा आहे ती जी एक्झर्ट होणार आहे त्याची जी दिशा आहे, म्हणजेच आर्मेचर वाइंडिंगवरती जी फोर्स एक्झर्ट होणार आहे त्याची जी दिशा आहे, दॅट इज आर्मेचर अंडर डिफरंट ऑपरेटिंग कंडिशन इज शोन इन फिगर 2.9.1. वेगवेगळ्या ऑपरेटिंग कंडिशनमध्ये ते फिगर 2.9.2 मध्ये दाखवलेले आहे. फिगर 2.9.2 डायरेक्शन ऑफ फोर्स एक्झर्टेड ऑन द करंट कॅरिंग कंडक्टर. इथे पाहू शकतो फर्स्ट याच्यामध्ये डायरेक्शन ऑफ फोर्स कशी आहे. ओके, डाऊनवर्ड साईडला डायरेक्शन ऑफ फोर्स अपवर्ड साईडला आहे. इथे पुन्हा डायरेक्शन ऑफ फोर्स अपवर्ड साईडला आहे. ओके, इथं काय केलेलं आहे पहा, वरच्या फिगरमध्ये काय आहे, नॉर्थपासून साऊथकडे, म्हणजेच जे फील्डची जे मॅग्नेटिक फ्लक्सची जी दिशा आहे ती नॉर्मल ठेवली असता डायरेक्शन ऑफ फोर्स कसा आहे, डाऊनवर्ड साईडला आहे. परंतु इकडे जर पाहिलं गेलं तर मॅग्नेटिक फ्लक्सची जी दिशा आहे ती रिव्हर्स केल्यानंतर फोर्स कसा एक्झर्ट होतो, अपवर्ड साईडला. ओके, त्याच पद्धतीने इकडे पाहू शकतो आपण. कन्क्लुजन, निष्कर्ष. सम ऑफ द इम्पॉर्टंट कन्क्लुजन्स ड्रॉ फ्रॉम फिगर 2.9.2 आर ॲज फॉलोज. फर्स्टमध्ये काय निष्कर्ष मिळतो पहा, द डायरेक्शन ऑफ फोर्स एफ डिपेंड्स ऑन द डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड. जो फोर्सची दिशा आहे ती मॅग्नेटिक फील्ड चुंबकीय क्षेत्रावरती डिपेंड आहे, ॲज वेल ॲज डायरेक्शन ऑफ करंट थ्रू दी कंडक्टर. त्याचबरोबर कंडक्टरमधून प्रवाहित होणाऱ्या करंटच्या दिशेवरती सुद्धा आहे. सेकंड, हेन्स म्हणून द डायरेक्शन ऑफ फोर्स रिमेन्स अनचेंज्ड. म्हणून जी फोर्सची दिशा आहे ती अनचेंज्ड राहते इफ वी रिव्हर्स द डायरेक्शन ऑफ फील्ड. जर का आपण फील्डची दिशा चेंज केली तर. अँड करंट सायमल्टेनियसली. ओके, फील्ड आणि करंट हा एकाच वेळी चेंज केला असला तरी डायरेक्शन ऑफ फोर्स हा अनचेंज राहतो. बट इफ द डायरेक्शन ऑफ आयदर फील्ड ऑर द करंट ओनली इज रिव्हर्स्ड. जर का आपण फील्ड किंवा करंटची कोणत्याही दोन्हीपैकी एकाची जर दिशा बदलली देन द डायरेक्शन ऑफ फोर्स विल ऑल्सो बी रिव्हर्स्ड. मग फोर्सची दिशासुद्धा बदलते. चेंज इन डायरेक्शन ऑफ रोटेशन, फिरण्याच्या दिशेमध्ये बदल.
हेन्स टू चेंज द डायरेक्शन ऑफ रोटेशन ऑफ ए मोटरच्या फिरण्याच्या दिशेमध्ये जर बदल करायचा असेल, इट इज नेसेसरी टू चेंज आयदर द डायरेक्शन ऑफ फील्ड, ओके, फील्ड प्रोड्यूस्ड बाय द फील्ड वाइंडिंग द्वारा जो फील्ड प्रोड्यूस होणार आहे, क्षेत्र जे चुंबकीय क्षेत्र जे निर्माण होणार आहे ते चेंज करण्याची गरज असते, किंवा ऑर द डायरेक्शन ऑफ करंट फ्लोईंग थ्रू दी आर्मेचर कंडक्टर, किंवा आर्मेचर कंडक्टरमधून प्रवाहित होणाऱ्या करंटची दिशा जर चेंज केली तर द डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड कॅन बी रिव्हर्स्ड. आपण मॅग्नेटिक फील्डची दिशा रिव्हर्स करू शकतो. कसे? बाय रिव्हर्सिंग द डायरेक्शन ऑफ फील्ड करंट. ओके, फील्ड करंट बदलून. दिस इज पॉसिबल बाय रिव्हर्सिंग द पोलॅरिटी ऑफ DC सप्लाय. हे शक्य आहे DC सप्लायची पोलॅरिटी आपण रिव्हर्स करून कनेक्टेड टू द फील्ड वाइंडिंगला ते कनेक्टेड असतात. द डायरेक्शन ऑफ आर्मेचर करंट आल्सो कॅन बी रिव्हर्स्ड बाय रिव्हर्सिंग द पोलॅरिटी ऑफ एक्सटर्नल DC सप्लाय. आर्मेचर करंटची दिशासुद्धा आपण बदलू शकतो बाय रिव्हर्सिंग the polarity of external DC supply connected across the armature winding. Thus, the direction of rotation of a DC motor can be reversed. अशा पद्धतीने आपण DC मोटरची फिरण्याची दिशा ही रिव्हर्स करू शकतो बाय रिव्हर्सिंग द डायरेक्शन ऑफ आयदर आर्मेचर करंट ऑर फील्ड, बट नॉट बोथ सायमल्टेनियसली. ओके, एक तर आर्मेचर करंट किंवा फील्ड यांची दिशा चेंज करून आपण मोटरची फिरण्याची दिशा चेंज करू शकतो, परंतु दोन्ही एकाच वेळी चेंज करून नाही. बट नॉट बोथ सायमल्टेनियसली. In a practical motor, the permanent magnets are replaced by a field winding. ओके, प्रॅक्टिकल मोटरमध्ये परमनंट मॅग्नेट रिप्लेस केलेले असतात फील्ड वाइंडिंगच्या मदतीने, विच प्रोड्युसेस द मॅग्नेटिक फ्लक्स, जे की ते चुंबकीय रेषा निर्माण करतात. अँड द आर्मेचर कंडक्टर्स विच आर प्लेस्ड ऑन द पेरिफेरी ऑफ द आर्मेचर ड्रम. आणि आर्मेचर कंडक्टर जे की प्लेस केलेले असतात, ठेवलेले असतात, पेरिफेरी म्हणजे परिघाभोवती ऑफ दी आर्मेचर ड्रम, आर्मेचर ड्रमच्या परिघाभोवती जे आर्मेचर कंडक्टर प्लेस केलेले असतात त्याच्या मदतीने विल एक्सपिरियन्स अ फोर्स. तो काय करतो? एक फोर्स, शक्ती अनुभवतो. दिस ट्विस्टिंग फोर्स, हा जो ट्विस्टिंग फोर्स आहे इज कॉल्ड ॲज द टॉर्क. ओके, हा जो ट्विस्टिंग मिक्स होणारा जो शक्ती आहे यालाच आपण टॉर्क असे म्हणतो. टॉर्क म्हणजे चक्राकार गती निर्माण करणारी शक्ती. ड्यू टू विच द DC मोटर स्टार्ट रोटेटिंग. याच्यामुळेच की काय, द DC मोटर ही फिरायला सुरू होते. सिलेबस टॉपिक 2.9.3 बॅक EMF अँड इट्स सिग्निफिकन्स. बॅक EMF अँड इट्स सिग्निफिकन्स. सिग्निफिकन्स म्हणजे महत्त्व, लक्षणीय महत्त्व. ओके, सिग्निफिकन्स म्हणजेच महत्त्व, बॅक EMF आणि त्याचे महत्त्व. सिलेबस टॉपिक 2.9.3. ओके, ऑन इट्स टॉपिक इन MSBT exam many time question is asked on its topic 2.9.3 back EMF and its significance. When the armature winding of a DC motor starts rotating in the magnetic flux produced by the field winding. ज्यावेळी आर्मेचर वाइंडिंग हा फिरण्यास सुरू होतो इन दी मॅग्नेटिक फ्लक्स, चुंबकीय क्षेत्रामध्ये, चुंबकीय क्षेत्र कोणाद्वारे प्रोड्यूस झालेला असतो? फील्ड वाइंडिंगमुळे. इट कट्स द लाईन्स ऑफ मॅग्नेटिक फ्लक्स. आर्मेचर वाइंडिंग काय करतो? मॅग्नेटिक फ्लक्सच्या रेषा कट करतो. हेन्स अकॉर्डिंग टू द फॅरेडेज लॉ ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. फॅरेडेज यांच्या नियमानुसार, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनच्या यांच्या नियमानुसार देअर विल बी ॲन इंड्युस्ड EMF इन दी आर्मेचर वाइंडिंग. ओके, मग तिथे काय होतो? आर्मेचर वाइंडिंगमध्ये सुद्धा इंड्युस्ड EMF तयार होतो. ॲज पर द लेन्झेस लॉ, लेन्झेस या शास्त्रज्ञांच्या नियमानुसार दिस इंड्युस्ड EMF ॲक्ट्स इन अपोजिट डिरेक्शन टू द आर्मेचर सप्लाय व्होल्टेज. ओके, हा जो निर्माण झालेला व्होल्टेज आहे तो अपोजिट दिशेने काम करायला सुरू करतो आर्मेचर सप्लाय व्होल्टेजच्या. हेन्स दिस EMF इज कॉल्ड ॲज द बॅक EMF. यालाच आपण काय म्हणतो? बॅक EMF. अँड इट इज डिनोटेड बाय EB. आणि याला आपण काय म्हणतो? दर्शवतो EB, बॅक EMFने. द बॅक EMF thus gets produced due to the generating action that we have discussed earlier and expressed mathematically as. द बॅक EMF हा अशा पद्धतीने प्रोड्यूस होतो ड्यू टू द जनरेटिंग ॲक्शन, निर्मितीच्या क्रियानुसार. दॅट वी हॅव डिस्कस्ड, आपण याच्यापूर्वीमध्ये अर्लियर म्हणजे याच्यापूर्वी डिस्कस केल्याप्रमाणे. अँड एक्सप्रेस्ड मॅथमॅटिकली ॲज, आणि गणिती फॉर्म्युलामध्ये आपण त्याला असे सादरीकरण करतो EB = P∅NZ / 60A होल्स. ओके, जो जनरेटिंगमध्ये EMF निर्माण होतो तोच बॅक EMF मोटरमध्ये होतो P∅NZ / 60A होल्स. द बॅक EMF is shown schematically. The back EMF is shown schematically in figure 2.9.3a. Let the DC voltage applied to the armature be V. ओके, DC व्होल्टेज एक आर्मेचरला अप्लाय केला V वोल्ट असं समजा. अँड लेट द आर्मेचर रेजिस्टन्स बी आर्मेचर रेजिस्टन्स RA. देन द इक्विव्हॅलंट करंट इन्क्लुडिंग द बॅक EMF इज शोन इन फिगर 2.9.3. मग जो इक्विव्हॅलंट म्हणजे समतुल्य सर्किट आहे इन्क्लुडिंग बॅक EMF इज शोन इन फिगर 2.9.3b. आता समतुल्य सर्किटमध्ये काय असणार आहे?
जो आर्मेचर वाइंडिंगला DC व्होल्टेज V अप्लाय केला आहे तो आणि आर्मेचरचा रोधक RA हे दोन्ही दाखवलेले आहेत समतुल्य सर्किटमध्ये. इथं पाहू शकतो आपण बॅक EMFसाठी आर्मेचर वाइंडिंग कशा पद्धतीने कनेक्ट केलेलं आहे. आर्मेचर वाइंडिंग हे DC सोर्सला कनेक्ट केलेलं आहे. ओके, आर्मेचर सप्लाय व्होल्टेज V, आर्मेचर सप्लाय व्होल्टेज V, जो करंट प्रवाहित होतोय त्याचं काय असणार आहे, आर्मेचर करंट IA. ओके, आर्मेचर वाइंडिंग A प्लस A1 मायनस A2 EB बॅक EMF जो देणार आहे. तर पहा इक्विव्हॅलंट सर्किट कसं असणार आहे, V व्होल्ट्स जो आर्मेचर वाइंडिंगच्या भोवती आपण DC व्होल्टेज अप्लाय केला आहे तो आर्मेचर वाइंडिंगमधून प्रवाहित होणार करंट IA आणि इक्विव्हॅलंट सर्किट ऑफ आर्मेचर. ओके, बॅक EMF सोबतचा जो आर्मेचर अशा पद्धतीचा असणार आहे. EB म्हणजे बॅक EMF तयार झालेला आणि अंतर्गत रोधक आर्मेचर वाइंडिंगचा अंतर्गत रोधक RA. ओके, आणि प्रवाहित होणारा IA आर्मेचर करंट इथे दाखवलेला आहे इक्विव्हॅलंट सर्किट समतुल्य सर्किटमध्ये. ठीक आहे, तर पहा द बॅक EMF इज प्रोपोर्शनल टू द स्पीड L. बॅक EMF हे कोणावरती अवलंबून आहे, स्पीडवरती आहे. इट इज 0 ॲट स्टँडस्टिल. तो कसा किती असणार आहे, 0 असणार आहे. स्टँडस्टिल म्हणजे स्थिर स्वरूपात. बॅक EMF अपोजेस द सप्लाय व्होल्टेज अँड लिमिट्स द आर्मेचर करंट टू सेफ व्हॅल्यू. बॅक EMF काय करतो, सप्लाय व्होल्टेजला विरोध करतो आणि आर्मेचर करंट हा सुरक्षित व्हॅल्यूमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतो. रोल ऑफ बॅक EMF इन कंट्रोलिंग आर्मेचर करंट. ओके, बॅक EMFचा जो रोल काय आहे कंट्रोलिंग आर्मेचर करंट कंट्रोल करण्यामध्ये, तो पहा. द एक्सप्रेशन फॉर आर्मेचर करंट IA ऑफ ए DC मोटर इज IA इक्वल्स टू V मायनस VB. V म्हणजेच मेन व्होल्टेज मायनस EB म्हणजे निर्माण झालेला व्होल्टेज डिवायडेड बाय RA म्हणजे आर्मेचर करंट. ओके, व्होल्टेज छेद रोधक म्हणजेच काय मिळेल आपल्याला, आर्मेचर करंट मिळेल. हा कंट्रोल करायचा आहे. वेअर V सप्लाय व्होल्टेज RA आर्मेचर रेजिस्टन्स. इन द एक्सप्रेशन फॉर IA द ओनली व्हेरिएबल क्वांटिटी इज बॅक EMF. ओके, ह्या एक्सप्रेशनमध्ये ह्या एक्सप्रेशनमध्ये फक्त व्हेरिएबल म्हणजे बदलणारी जी कोणती परिमाण असेल, क्वांटिटी असेल, तर तो बॅक EMF आहे EB. द बॅक EMF विल ऑटोमॅटिकली ॲडजस्ट व्हॅल्यू ऑफ IA. बॅक EMF हा ऑटोमॅटिकली ॲडजस्ट व्हॅल्यू करतो IAची सो ॲज टू produce the required amount of torque. Remember that the point of equilibrium is reached when the torque produced by the DC motor. Remember that हे लक्षात ठेवा की point of equilibrium is reached when the torque produced by the DC motor is exactly equal to the load torque TL. Okay. सिलेबस टॉपिक 2.9.4 आर्मेचर रिॲक्शन. आता याच्यामध्ये आर्मेचरची प्रतिक्रिया काय येते, रिॲक्शन म्हणजे प्रतिक्रिया, ॲक्शन म्हणजे क्रिया, रिॲक्शन म्हणजे प्रतिक्रिया. ठीक आहे. इन MSBT एक्झाम मेनी टाइम क्वेश्चन इज आस्क्ड ऑन द आर्मेचर रिॲक्शन. सिलेबस टॉपिक 2.9.4 आर्मेचर रिॲक्शन म्हणजे काय, प्रतिक्रिया म्हणजे काय आर्मेचरची. वेन द आर्मेचर वाइंडिंग ऑफ ए DC मशीन कॅरीज करंट द आर्मेचर वाइंडिंग प्रोड्युसेस इट्स ओन MMF. ओके, ज्यावेळी आर्मेचर वाइंडिंग हा DC मशीनमधला करंट कॅरी करतो त्यावेळी आर्मेचर वाइंडिंग हा स्वतःचा MMF म्हणजेच मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स हा निर्माण करतो. द इफेक्ट ऑफ धिस मॅग्नेटिक फील्ड. ओके, ह्या चुंबकीय क्षेत्राचा परिणाम ऑन द फील्ड डेव्हलप्ड बाय द फील्ड वाइंडिंग. ओके, जो की तो क्षेत्र निर्माण झालेला असतो फील्ड वाइंडिंगद्वारा इज नोन ॲज आर्मेचर रिॲक्शन. यालाच आपण काय म्हणतो, आर्मेचरची प्रतिक्रिया, आर्मेचर रिॲक्शन. नोट दॅट, हे लक्षात ठेवा की in DC generator the armature current flows due to induction. Okay, note that in the DC generator the armature current flows. DC generator मध्ये असं लक्षात ठेवा की आर्मेचर करंट फ्लोज होतो ड्यू टू इंडक्शन, whereas in DC motor it flows due to conduction. ओके, ठीक आहे ना. हां, ओके. द एअर गॅप बिटवीन आर्मेचर अँड फील्ड इज नाव ॲक्टेड अपॉन बाय द रिझल्टंट ऑफ टू MMFs, नेमली द फील्ड अँपियर टर्न्स and the armature ampere turns. Okay, in the air gap the armature and field is now acted upon by resultant of two MMFs, namely field ampere turns and armature ampere turns. Therefore the air gap flux density will be distorted. क्रॉस मॅग्नेटायझिंग इफेक्ट. आता क्रॉस मॅग्नेटायझिंग म्हणजे काय, त्याचा परिणाम कसा होतो बा, ड्यू टू आर्मेचर रिॲक्शन, आर्मेचरच्या प्रतिक्रियेमुळे द फ्लक्स इन द एअर गॅप गेट्स स्ट्रेंथेन्ड. ओके, फ्लक्स जे आहे, चुंबकीय रेषा ज्या आहेत त्या स्ट्रेंथेन होतात ॲट द वन एंड ऑफ द मेन पोल. ओके, पोलच्या एका बाजूला त्यांची घनता जास्त होते अँड बीकन ॲट द अदर एंड, आणि पोलच्या दुसऱ्या बाजूला फ्लक्सची घनता ही कमी होते. दिस इज कॉल्ड एज द क्रॉस मॅग्नेटायझिंग इफेक्ट. यालाच आपण क्रॉस मॅग्नेटायझिंग इफेक्ट असे म्हणतो ऑफ आर्मेचर रिॲक्शन. The cross-magnetizing effect distorts
द एअर गॅप फ्लक्स डेन्सिटी. ओके, एअर गॅपमध्ये असणाऱ्या फ्लक्सची जी घनता आहे त्यांना तो काय करतो, परिणाम करतो, डिस्टॉर्ट करतो. ओके, अशा पद्धतीने क्रॉस मॅग्नेटायझिंगचा इफेक्ट होतो. डिमॅग्नेटायझिंग इफेक्ट, आता याला डिमॅग्नेटायझिंग करायचं, या पद्धतीत क्रॉस मॅग्नेटायझिंगला डिमॅग्नेटायझिंग करायचं. इन क्रॉस मॅग्नेटायझिंग द इन्क्रीज इन फ्लक्स स्ट्रेंथ, जी फ्लक्सची जी घनता जी वाढलेली असते ॲट वन एंड ऑफ द पोल, एका बाजूला, पोलच्या एका बाजूला, इज इक्वल टू द डिक्रीज इन फ्लक्स ॲट द अदर एंड. ओके, तो बरोबरीचा असतो दुसऱ्या पोलच्या दुसऱ्या साईडला जे फ्लक्स कमी झालेले असतात तो. सो देअर इज नो लॉस ऑफ फ्लक्स पर पोल, म्हणून प्रति पोलला जे फ्लक्स असतात त्यांचा इथे कुठलाही लॉस नसतो. फॉर ऑल द प्रॅक्टिकल डी सी मशीन्स द मेन पोल एक्सायटेशन, परंतु सर्व प्रॅक्टिकल डी सी मशीनमध्ये द मेन पोल एक्सायटेशन इज सच दॅट आयर्न कोअर इज इन दी सॅच्युरेटेड रिजन. ओके, मेन पोल एक्सायटेशन, मेन पोलचा जो उत्सर्जितपणा असतो इज सच दॅट, तो अशा पद्धतीने असतो की आयर्न कोअर इज इन दी सॅच्युरेटेड रिजन. आयर्न कोअर हा सॅच्युरेटेड रिजनमध्ये असतो, सात्विक रिजनमध्ये असतो. देन द increases in flux density at one end due to armature reaction is not same as reduction in flux density at the other end. परंतु पहा, ह्या 2-3 सेंटेन्समध्ये डिमॅग्नेटायझिंग इफेक्ट काय असतो तो कळेल. देन द इन्क्रीज इन फ्लक्स डेन्सिटी. ओके, मग फ्लक्सची घनता वाढवल्यानंतर एका बाजूला ड्यू टू आर्मेचर रिॲक्शन, आर्मेचरच्या प्रतिक्रियेमुळे, इज नॉट सेम ॲज रिडक्शन इन फ्लक्स, हे सेम नसतं रिडक्शन इन फ्लक्स डेन्सिटी, फ्लक्सची घनता कमी करण्या इतकं बरोबरीचा नसतो ॲट द अदर एंड, पोलच्या दुसऱ्या बाजूला. इन फॅक्ट amount of increase in flux density is less than the amount of decrease at the other end. Hence, there is a net reduction in flux per pole, which is called as demagnetizing effect. Okay, म्हणून जो नेट रिडक्शन आहे इन फ्लक्स पर पोल, प्रति पोल फ्लक्सच्या रिडक्शनमध्ये, विच इज कॉल्ड ॲज डिमॅग्नेटायझिंग इफेक्ट, त्यालाच आपण डिमॅग्नेटायझिंग इफेक्ट असं म्हणतो. समरी ऑफ आर्मेचर रिॲक्शन. आर्मेचर रिॲक्शनची समरी पहा. एकंदरीतपणे इथे थोडक्यात समरी दिलेली आहे. इन डी सी मशीन्स क्रॉस मॅग्नेटायझिंग टेक्स प्लेस ड्यू टू आर्मेचर रिॲक्शन. डी सी मशीन्समध्ये क्रॉस मॅग्नेटायझिंग हे आर्मेचर रिॲक्शनमुळे येते. इट रिझल्ट्स इन डिस्टॉर्टेड फ्लक्स डेन्सिटी डिस्ट्रीब्युशन बट नो चेंज इन फ्लक्स पर पोल. ओके, परंतु फ्लक्स डेन्सिटी डिस्टॉर्ट करतो, परंतु प्रति पोल फ्लक्स निर्मितीमध्ये तो काही बदल करू शकत नाही. इफ द आयर्न कोर इज अनसॅच्युरेटेड, जर का आयर्न कोर हा अनसॅच्युरेटेड असेल तर. बट क्रॉस मॅग्नेटायझिंग रिझल्ट्स इन रिडक्शन ऑफ फ्लक्स पर पोल, परंतु क्रॉस मॅग्नेटायझिंग हा काय काम करतो, प्रति पोलचे जे फ्लक्स आहेत ते रिडक्शन करण्याचं काम करतो. इफ द आयर्न कोअर इज इन दी सॅच्युरेशन, जर का आयर्न कोअर हा सॅच्युरेशनमध्ये असेल तर. दिस इफेक्ट इज कॉल्ड ॲज डिमॅग्नेटायझिंग इफेक्ट. याच परिणामाला काय म्हणतात, डिमॅग्नेटायझिंग इफेक्ट. ओके, डिमॅग्नेटायझिंग, मॅग्नेटायझिंग म्हणजे चुंबकत्व आणणे, डिमॅग्नेटायझिंग म्हणजे चुंबकत्व नाहीसं करणे. द डिस्टॉर्शन ऑफ फ्लक्स डेन्सिटी हॅज ॲन ॲडवर्स इफेक्ट ऑन कम्युटेशन. ओके, फ्लक्सची घनतामध्ये जे कमी करतो आपण त्यांचा जो डिस्टॉर्शन आहे तो कसा आहे, ॲडवर्स इफेक्ट आहे ऑफ कम्युटेशन. दिस इफेक्ट कॅन बी ओव्हरकम बाय इंटरपोल्स. हा परिणाम जो आहे तो आपण ओव्हरकम करू शकतो, त्याच्यावरती भरीव घालू शकतो बाय इंटरपोल्स. ओके, द flux density distortion puts a limitation on the short time overloading capacity of the DC machine. The flux density distortion puts limitations on the short time overloading capacity of the DC machines. ठीक आहे. रेमेडी म्हणजे याच्यावरती उपचार काय आहे, रेमेडी टू क्रॉस मॅग्नेटायझिंग इफेक्ट. क्रॉस मॅग्नेटायझिंग इफेक्ट परिणाम जो आहे त्याच्यावरती उपचार काय पहा. द क्रॉस मॅग्नेटायझिंग इफेक्ट ऑफ आर्मेचर रिॲक्शन कॅन बी रिड्यूस्ड बाय मेकिंग द फील्ड वाइंडिंग एम्पियर टर्न्स हायर दॅन द आर्मेचर वाइंडिंग एम्पियर टर्न्स. ओके, फील्ड वाइंडिंगचे जे टर्न्स आहेत, एम्पियर टर्न्स आहेत, ते जास्त करायचे आहेत आर्मेचर वाइंडिंग एम्पियर टर्न्सपेक्षा. त्यानेच काय होणार आहे, मॅग्नेटायझिंग इफेक्ट जो आहे तो काय होईल, त्याच्यावरती उपचार होईल. द क्रॉस मॅग्नेटायझिंग इफेक्ट परिणाम जो आहे ऑफ आर्मेचर रिॲक्शन, आर्मेचरच्या प्रतिक्रियेमुळे कॅन बी रिड्यूस्ड, आपण रिड्यूस करू शकतो बाय मेकिंग फील्ड वाइंडिंग आर्मेचर टर्न्स हायर दॅन आर्मेचर वाइंडिंग एम्पियर टर्न्स. ड्यू टू दिस द इफेक्ट ऑफ फील्ड EMF MMF will be more than that of the armature MMF. असे केल्याने काय होईल, जो फील्ड MMF आहे, मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स आहे फील्डचा, तो जास्त होईल आर्मेचर MMF पेक्षा.
दिस कॅन बी प्रॅक्टिकली अचीव्ड. हे प्रॅक्टिकली शक्य आहे बाय टेकिंग द फॉलोइंग मेजर्स. खालील उपचारात्मक घेऊन हे प्रॅक्टिकली आपण करू शकतो, मिळवू शकतो. फर्स्ट आहे इंट्रोड्यूस सॅच्युरेशन इन टीथ अँड पोल शूज. पोल शूज आणि सॅच्युरेशन, पोल शूज आणि टीथमध्ये पहिल्यांदा सॅच्युरेशन मिळवा स्टेप नंबर 1मध्ये. स्टेप नंबर 2मध्ये चाम्फर द पोल शूज. पोल शूजला काय करायचे, चाम्फर करायचे. चाम्फर म्हणजे अधिकचे शार्प करायचे टू इन्क्रीज द एअर गॅप ॲट दी पोल टिप्स. ओके, हा एअर गॅप वाढवण्यासाठी. आता चाम्फर करणे म्हणजे त्याला घासणे किंवा त्याची जो पोल शूज आहे तो काय करणे, चाम्फर करणे म्हणजे त्याला कट करणे. एअर गॅप त्याच्याने काय होईल, वाढेल ॲट दी पोल टिप्स, पोलच्या वरती. तिसरी स्टेप आहे यूज अ कॉम्पेन्सेटिंग वाइंडिंग. ओके, कॉम्पेन्सेटिंग वाइंडिंग वापरा. कॉम्पेन्सेटिंग म्हणजे भरून काढणारे. कॉम्पेन्सेटिंग वाइंडिंग टाका टू कॉम्पेन्सेट द आर्मेचर रिॲक्शन MMF. आर्मेचरच्या मॅग्नेटोमोटिव्ह फोर्सच्या प्रतिक्रियेला कमी करण्यासाठी भरून काढणारा एक वाइंडिंग, कॉम्पेन्सेटिंग वाइंडिंग ज्याला आपण म्हणतो, तो तिथे वापरा. कॉम्पेन्सेटिंग वाइंडिंग तर बघा सिलेबस टॉपिक कॉम्पेन्सेटिंग वाइंडिंग. कॉम्पेन्सेटिंग म्हणजे भरपाई करणारा. द फ्लक्स डेन्सिटी वेव्ह इन अ DC मशीन गेट्स बॅडली डिस्टॉर्टेड ड्यू टू आर्मेचर रिॲक्शन. फ्लक्सची जी घनता आहे वेव्हमध्ये इन अ DC मशीनमध्ये गेट्स बॅडली डिस्टॉर्टेड, अतिशय बॅडली म्हणजे निकृष्ट दर्जाने डिस्टॉर्ट होतात, म्हणजे डिस्टर्ब होतात ड्यू टू आर्मेचर रिॲक्शन, आर्मेचरच्या प्रतिक्रियेमुळे. ड्यू टू सच डिस्टॉर्शन, अशा डिस्टॉर्शनमुळे व्हेरी हाय EMF गेट्स इंड्युस्ड इन आर्मेचर कॉईल. अतिशय जास्त प्रमाणात EMF हा इंड्यूस होतो आर्मेचर कॉईलमध्ये. व्हेन इट इज पासिंग थ्रू द रिजन ऑफ पीक फ्लक्स डेन्सिटी, ज्यावेळी तो मॅक्झिमम फ्लक्स डेन्सिटी, पीक म्हणजेच काय, जास्तीचा, मॅक्झिमम फ्लक्स डेन्सिटी, फ्लक्सच्या घनतेमधून ज्यावेळी तो पास होत असतो त्यावेळी तो अतिशय मॅक्झिमम EMF अनुभवतो. इफ दिस EMF इज हायर दॅन ब्रेकडाऊन व्होल्टेज, जर का हा EMF जास्त असेल ब्रेकडाऊन व्होल्टेजपेक्षा अक्रॉस ॲडजेसंट सेगमेंट. ओके, ॲडजेसंट म्हणजे जवळपासच्या सेगमेंटमध्ये, देन स्पार्किंग कॅन टेक्स प्लेस. मग काय होणार आहे, स्पार्किंग होईल, तिथे स्पार्किंग होऊ शकते. विच मे लीड्स टू फ्लॅश ओव्हर. ओके, अधिकचा तिथे फ्लॅश ओव्हर होऊ शकतो. दिस फ्लॅश ओव्हर म्हणजे ठिणगी होऊ शकते. दिस मे अल्टिमेटली रिझल्ट्स इन शॉर्ट सर्किटिंग ऑफ द आर्मेचर वाइंडिंग. ओके, हा अल्टिमेटली काय करू शकतो, रिझल्ट शॉर्ट सर्किटिंग करू शकतो आर्मेचर वाइंडिंगला. वन वे ऑफ अवॉइडिंग ऑल दिस, एकच मार्ग आहे हे सर्व टाळण्यासाठी, इज टू गो फॉर अ सेफ डिझाईन ऑफ द कम्युटेटर. ओके, कम्युटेटरचं सुरक्षितरित्या डिझाईन करणे. बट इवन आफ्टर अडॉप्टिंग द सेफ डिझाईन, परंतु तरी सेफ डिझाईन अडॉप्ट केल्यानंतरसुद्धा, म्हणजे सेफ डिझाईनमध्ये कम्युटेटर डिझाईन केल्यानंतरसुद्धा, देर इज अनदर फॅक्टर विच कॅन कॉज अ लार्ज ओव्हर व्होल्टेज टू अपियर्स अक्रॉस द कम्युटेटर सेगमेंट. ओके, परंतु अजूनसुद्धा काय होऊ शकतं, लार्ज ओव्हर व्होल्टेज होऊ शकतो, अपियर्स होऊ शकतो अक्रॉस कम्युटेटर सेगमेंटमध्ये. ओके, तर पहा, दिस हॅपन्स ड्यू टू द व्हेरिएशन इन आर्मेचर रिॲक्शन. हे घडतं कशामुळे, आर्मेचर रिॲक्शनमुळे. अँड इट्स असोसिएटेड फ्लक्स विथ टाईम, आणि वेळेनुसार त्याच्या संबंधित जे फ्लक्स आहेत त्याच्यामुळे होऊ शकतं. ड्यू टू सडन चेंज इन दी लोड ऑन मशीन, अचानक मशीनमध्ये लोड चेंज केल्यामुळे असे होऊ शकते. द सडन चेंज इन लोड विल कॉज आर्मेचर करंट IA टू चेंज सडनली. ओके, मोटरच्या रोटरवरती जर आपण लोड अचानक पद्धतीने चेंज केला, द सडन चेंज इन द लोड विल कॉज आर्मेचर करंट IA टू चेंज सडनली. आर्मेचर करंटसुद्धा काय होईल, अचानक वाढेल. दिस विल चेंज द एअर गॅप फ्लक्स. ओके, हा काय करेल, एअर गॅप फ्लक्स काय करेल, चेंज करेल phi A सडनली, अचानक पद्धतीने. अँड सो देअर विल बी अ स्टॅटिकली इंड्युस्ड व्होल्टेज प्रोपोर्शनल टू d phi A बाय dt. आणि स्टॅटिकली इंड्युस्ड व्होल्टेज काय होईल, प्रोपोर्शनल असल्यामुळे तो सुद्धा चेंज होईल d phi A बाय dt. दिस इज द ॲडिशनल व्होल्टेज दॅट अपियर्स अक्रॉस द आर्मेचर कॉईल. हे अधिकचं व्होल्टेज असणार आहे आर्मेचर कॉईलच्या भोवताली जे अपियर होणार आहे, इन ॲडिशन टू द डायनॅमिकली इंड्युस्ड EMF. ओके, डायनॅमिकली इंड्युस्ड EMFच्या ॲडिशनमध्ये. ड्यू टू मुवमेंट ऑफ आर्मेचर, द वर्स्ट कंडिशन करस्पॉन्ड्स द सिच्युएशन इन विच द स्टॅटिकली अँड डायनॅमिकली इंड्युस्ड EMF आर ॲडिटिव्ह. ओके, वर्स्ट कंडिशन म्हणजे अतिशय बेकार परिस्थिती तिथे निर्माण होते. करस्पॉन्ड्स टू द सिच्युएशन, स्थिती, इन विच द स्टॅटिकली अँड डायनॅमिकली इंड्युस्ड EMF आर ॲडिटिव्ह. जर का स्टॅटिकली आणि डायनॅमिकली इंड्युस्ड EMF हे मिळले तर, ॲडिटिव्ह झाले तर. द रेमेडी टू दिस प्रॉब्लेम, ह्या प्रॉब्लेमसाठी उपचार काय आहे, रेमेडी काय आहे, इज टू यूज अ स्पेशल टाईप ऑफ वाइंडिंग कॉल्ड कॉम्पेन्सेटिंग वाइंडिंग. ओके, अशा पद्धतीच्या प्रॉब्लेमसाठी रेमेडी काय आहे, उपचार काय आहे, तर कॉम्पेन्सेटिंग वाइंडिंग तिथे वापरण्यात गेले पाहिजेत. द कॉम्पेन्सेटिंग वाइंडिंग इज प्लेस्ड इन द स्लॉट्स कट आउट
स्लॉट कटआउटमध्ये ठेवतात इन पोलमध्ये पोल फेसेस अँड इट न्यूट्रलाइज द आर्मेचर रिॲक्शन अँपियर टर्न्स आणि तो आर्मेचर रिॲक्शन अँपियर टर्न्स काय करतो न्यूट्रलाइज करतो. इन ऑर्डर टू एन्श्युअर द ऑटोमॅटिक न्यूट्रलायझेशन ऑफ द आर्मेचर रिॲक्शन अँपियर टर्न्स ATS ॲट एनी करंट द कम्पेन्सेटिंग वाइंडिंग शुड बी सिरीज एक्सायटेड. ओके, हे खात्री करण्यासाठी की अँपियर टर्न्स जो आहे अँपियर रिॲक्शन अँपियर टर्न्स जो आहे ATS ॲट एनी करंट कोणत्याही करंटला द करस्पॉन्डिंग वाइंडिंग द कॉम्पेन्सेटिंग वाइंडिंग कॉम्पेन्सेटिंग म्हणजे नुकसान भरपाई करणारा कॉम्पेन्सेटिंग वाइंडिंग शुड बी सिरीज एक्सायटेड जो की तो सिरीजमध्ये उत्साहित केला जातो विथ आर्मेचर करंट इन सच अ डायरेक्शन दॅट इट अपोजेस द आर्मेचर रिॲक्शन अँपियर टर्न्स AT. ओके, अशा पद्धतीने कॉम्पेन्सेटिंग वाइंडिंग हा अपोज करतो आर्मेचर रिॲक्शन अँपियर टर्न्सला. So the compensating winding is connected in series with the armature winding as shown in figure 2.9.3c. ओके, इथं पाहू शकता फिगर 2.9.3c मध्ये कनेक्शन ऑफ कॉम्पेन्सेटिंग वाइंडिंग हा आर्मेचर आहे, हा कॉम्पेन्सेटिंग वाइंडिंग आहे. कॉम्पेन्सेटिंग वाइंडिंग हा आर्मेचर सिरीजमध्ये कनेक्ट करतात, फील्ड वाइंडिंग इकडे आहे. ओके, द कंप्लीट कॉम्पेन्सेशन ऑफ द आर्मेचर रिॲक्शन इज नॉट पॉसिबल. कंप्लीट कॉम्पेन्सेशन आहे आर्मेचर रिॲक्शनचं हे शक्य नाही, नॉट पॉसिबल विथ द अरेंजमेंट शोन इन फिगर 2.9.3c बिकॉज द डिस्ट्रीब्युशन ऑफ आर्मेचर अँड कॉम्पेन्सेटिंग MMF आर नॉट आयडेंटिकल. ओके, कारण की डिस्ट्रीब्युशन जे आहे, विभाजन जे आहे आर्मेचर आणि कॉम्पेन्सेटिंग MMFचं हे सेम नाही आहे, नॉट आयडेंटिकल. द कॉम्पेन्सेटिंग वाइंडिंग कॅन कम्प्लिटली न्यूट्रलाइज द आर्मेचर MMF डायरेक्टली अंडर द पोल. ओके, बट इट कॅन नॉट कम्प्लिटली कॉम्पेन्सेट इन दी इंटरपोलर एअर गॅप. परंतु अंतर्गत पोल जे आहेत त्यांच्या पोलमधील जो एअर गॅप आहे तो पूर्णपणे कॉम्पेन्सेट करू शकत नाही. द डिसएडव्हान्टेज ऑफ दिस वाइंडिंग इज दॅट इट इज एक्सपेन्सिव्ह. ह्याचा अजून एक तोटा काय आहे की हे अधिक खर्चाचे आहेत, एक्सपेन्सिव्ह आहेत. स्टील इट शुड बी यूज्ड व्हेन देअर आर हेवी ओव्हरलोड्स ऑर व्हेन द लोड इज एक्सपेक्टेड टू फ्लक्च्युएट रॅपिडली. ओके, जिथं लोड हा फ्लक्च्युएट रॅपिडली अचानक पद्धतीने फ्लक्च्युएट होतो, बदलतो किंवा जे हेवी ओव्हरलोड आहेत अशा ठिकाणी हे वापरतात. ओके, स्टील इट शुड बी यूज्ड वापरले गेले पाहिजेत, शुड बी म्हणजे पाहिजेत, व्हेन देअर आर हेवी ओव्हरलोड्स ऑर व्हेन द लोड इज एक्सपेक्टेड टू फ्लक्च्युएट रॅपिडली. सिलेबस टॉपिक 2.10 व्होल्टेज इक्वेशन ऑफ ए DC मोटर. सिलेबस टॉपिक 2.10 व्होल्टेज इक्वेशन्स ऑफ ए DC मोटर. ओके, बॅक EMF पाहिला आपण, EB इक्वल्स टू P5NZ डिवायडेड बाय 60A. त्याच पद्धतीने व्होल्टेज इक्वेशन आहे DC मोटरचं. इन MSBT एक्झाम मेनी टाइम क्वेश्चन इज आस्क्ड ऑन दिस टॉपिक. सिलेबस टॉपिक 2.10 व्होल्टेज इक्वेशन ऑफ ए DC मोटर. तर पहा, फर्स्ट अपॉन बॅक EMF आर्मेचर सप्लाय व्होल्टेज V, EB आर्मेचर वाइंडिंग V होल्ड्स. ओके, इक्विव्हॅलेंट सर्किट ऑफ आर्मेचर EB as seen from figure 2.10.1b. the armature supply voltage V has to overcome the opposition posed by the back EMF EB and some other voltage drop such as brush drop and voltage drop across RA. Okay, as seen from figure 2.10.1b मध्ये दाखवल्याप्रमाणे the armature supply voltage V has to overcome the opposition posed by the back EMF. Okay, सप्लाय व्होल्टेज V जो आहे तो ओव्हरकम झालेला आहे द अपोजिशन पोज्ड बाय बॅक EMF कडून मिळणाऱ्या विरोधाकडून अँड सम अदर व्होल्टेज ड्रॉप आणि काही अजून व्होल्टेज ड्रॉप मुळे सच ॲज ब्रश ड्रॉप, ब्रशमध्ये जो व्होल्टेज ड्रॉप होतो त्याच्यामुळे अँड द व्होल्टेज ड्रॉप अक्रॉस RA आणि आर्मेचर रेजिस्टन्स, आर्मेचर रोधकाच्या भोवती जो व्होल्टेजची घट होते त्याच्याने तो सावरला आहे, आता ओव्हरकम झालेला आहे. फिगर 2.10.1b वी कॅन राईट दॅट V इक्वल्स टू EB प्लस IARA प्लस V ब्रश. एक्सप्रेशन नंबर 2.10.1. ओके, टोटल व्होल्टेज V इक्वल्स टू EB प्लस IARA प्लस V ब्रश. हे व्होल्टेज इक्वेशन आहे DC मोटरचं. ओके, बट द व्होल्टेज ड्रॉप अक्रॉस द ब्रशेस इज निग्लिजिबल. परंतु जो व्होल्टेजचा घट आहे ब्रशेसच्या भोवतीचा तो अतिशय दुर्लक्षित आहे, निग्लिजिबल आहे. देअरफॉर V इक्वल्स टू EB प्लस IARA. एक्सप्रेशन नंबर 2.10.2 बॅक EMF प्लस IARA. The expression for IA is given by IA equals to V minus EB divided by RA. Expression number 2.10.3. Remember that, लक्षात ठेवा की the back EMF EB is always less than armature voltage V. Back EMF हा नेहमी कमी असतो armature voltage V पेक्षा. That is EB less than V and the difference between V and EB is very small. आणि जो फरक आहे तो अतिशय कमी असतो, small under all the normal operating condition.
Thus, the back EMF EB controls the armature current under the normal conditions. This point is explained as under. Okay. Thus, अशा पद्धतीने बॅक EMF EB हा कंट्रोल करतो आर्मेचर करंटला अंडर द नॉर्मल कंडिशन्समध्ये. दिस पॉईंट इज एक्सप्लेन्ड ॲज अंडर. ओके, हा पॉईंट खालील पद्धतीने एक्सप्लेन केला आहे. रोल ऑफ बॅक EMF इन कंट्रोलिंग आर्मेचर करंट. ओके, बॅक EMFचा काय रोल आहे कंट्रोलिंग आर्मेचर करंटमध्ये? रेफर टू द एक्सप्रेशन फॉर IA in equation 2.10.3. IA equals to V minus EB divided by RA. In this equation, the only variable quantity is back EMF EB. या एक्सप्रेशनमध्ये फक्त व्हेरिएबल म्हणजेच व्हेरी होणारी बदलणारी जी कोणती क्वांटिटी असेल तर तो बॅक EMF EB आहे. द बॅक EMF विल ऑटोमॅटिकली ॲडजस्ट व्हॅल्यू ऑफ IA. बॅक EMF हा ऑटोमॅटिकली ॲडजस्ट करतो व्हॅल्यू ऑफ IA आर्मेचर करंट सो ॲज टू प्रोड्यूस द रिक्वायर्ड अमाऊंट ऑफ टॉर्क. रिमेंबर दॅट, हे लक्षात ठेवा की द पॉईंट्स ऑफ इक्विलिब्रियम इज रिचेस वेन द टॉर्क प्रोड्यूस्ड बाय द DC मोटर इज एक्झॅक्टली इक्वल टू द लोड टॉर्क TI. लेट अस सी द इफेक्ट ऑफ लोड व्हेरिएशन ऑन DC मोटर. इफेक्ट ऑफ इन्क्रीजिंग लोड दस ड्यू टू कंटिन्युअस ॲटोमॅटिक ॲडजस्टमेंट ऑफ EB ओके. दस म्हणजे अशा पद्धतीने कंटिन्युअस सातत्य ॲटोमॅटिक ॲडजस्टमेंट ऑफ EB बॅक EMFच्या ॲटोमॅटिक ॲडजस्टमेंटच्या सातत्यामुळे द मोटर विल ऑलवेज ड्रॉ आर्मेचर करंट. मोटर ही नेहमी काय करते? आर्मेचर करंट ड्रॉ करते, विच इज जस्ट सफिशियंट टू प्रोड्यूस द रिक्वायर्ड इन्क्रीज इन टॉर्क. ओके, जो की तो सफिशियंट आहे, पुरेसा आहे टू प्रोड्यूस म्हणजे निर्माण करणे रिक्वायर्ड इन्क्रीज इन टॉर्क. ओके, आता पहा स्टेजेस दिलेले आहेत. वेन द मेकॅनिकल लोड ऑन द मोटर इज इन्क्रीज. मोटरवरती जर मेकॅनिकल लोड वाढवला असता तर मोटर स्लो होईल. बट EB इज प्रोपोर्शनल टू स्पीड. परंतु बॅक EMF हा स्पीडवरती गतीच्या व्यस्तमध्ये आहे. सो द बॅक EMF EB डिक्रीज. म्हणून काय होणार आहे? लोड वाढवल्यामुळे गती पण कमी होईल आणि बॅक EMF पण कमी होईल. हेन्स IA इन्क्रीजेस. आर्मेचर करंट वाढेल. सो द फोर्स इन्क्रीजेस सिन्स F इक्वल्स टू BIA L न्यूटन्स. अशा पद्धतीने फोर्स वाढेल. हेन्स मोटर टॉर्क इन्क्रीजेस. मग मोटर टॉर्क वाढेल अँड गोज क्लोजर टू लोड टॉर्क. आणि लोड टॉर्क इतके तो जवळ जाईल. द स्पीड इन्क्रीजेस अँड IA डिक्रीजेस. मग स्पीड वाढेल आणि IA डिक्रीज होईल. ओके, सिमिलरली द इफेक्ट ऑफ रिडक्शन इन लोड कॅन बी एक्सप्लेन्ड ॲज फॉलोज. सिमिलरली अशाच पद्धतीने इफेक्ट ऑफ रिडक्शन इन लोड कॅन बी एक्सप्लेन्ड ॲज फॉलोज. ओके, लोड कमी करण्याचा जो परिणाम आहे तो खालील पद्धतीने सांगितलेला आहे. इफेक्ट ऑफ रिडक्शन इन लोड, परिणाम जो आहे लोड कमी करण्याचा जो परिणाम आहे तो इथे दाखवलेला आहे. इफ द मेकॅनिकल लोड ऑन द मोटर शाफ्ट इज रिड्यूस्ड. जर का मोटरच्या शाफ्टवरचा मेकॅनिकल लोड कमी केला, द मोटर टॉर्क इज हायर दॅन द लोड टॉर्क. मोटर टॉर्क हा जास्त असेल लोड टॉर्कपेक्षा. सो द मोटर स्पीड टेंड्स टू इन्क्रीज. आणि मोटरची स्पीड वाढण्यासाठी तो टेंड करेल म्हणजे त्याच्याजवळ जाईल. हेन्स बॅक EMF इन्क्रीजेस. अशा पद्धतीने बॅक EMF सुद्धा वाढेल. सो IA डिक्रीजेस. अशा पद्धतीने आर्मेचर करंट काय होईल? डिक्रीज होईल. दिस विल रिड्यूस मोटर टॉर्क. अशा पद्धतीने तो मोटर टॉर्क कमी करेल. दिस विल स्टॉप द इन्क्रीज इन स्पीड. ओके, मोटर स्टॉप करेल स्पीड वाढवण्यासाठी अँड ब्रिंग द मोटर इन टू इक्विलिब्रियम. आणि मोटरला इक्विलिब्रियममध्ये आणेल. दस द बॅक EMF एन्ज्युअर्स दॅट रिडक्शन इन टॉर्क्स टेक्स प्लेस क्विकली. ओके, दस बॅक EMF हा खात्री करतो की द रिडक्शन इन टॉर्क्समध्ये जी रिडक्शन झालेली आहे टेक्स प्लेस क्विकली, अतिशय जलद गतीने ती क्रिया झालेली आहे हे खात्री करतो. इन दिस वे द बॅक EMF EB ॲटोमॅटिकली कंट्रोल्स द मॅग्निट्यूड ऑफ आर्मेचर करंट. अशा पद्धतीने बॅक EMF EB हा ॲटोमॅटिकली कंट्रोल करतो मॅग्निट्यूड ऑफ आर्मेचर करंट टू मीट द चेंजिंग लोड रिक्वायरमेंट्स. दिस इज द प्रॅक्टिकल इम्पॉर्टंट ऑफ बॅक EMF. हा प्रॅक्टिकल महत्त्व आहे बॅक EMFचा. ओके, अशा पद्धतीने रोल ऑफ बॅक EMF टू कंट्रोल आर्मेचर करंट पाहिला. ओके, सिलेबस टॉपिक 2.11 पॉवर इक्वेशन ऑफ ए DC मोटर. हा टॉपिक आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या टॉपिकमध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी शिकल्या, कोणकोणत्या गोष्टी पाहिल्या एकदा रिवाईज करूयात. सिलेबस टॉपिक 2.7 ॲप्लिकेशन्स ऑफ डिफरंट टाईप्स ऑफ जनरेटर्स. आपण पाहिलं डिफरंट टाईपचे जनरेटर्स आहेत. शंट जनरेटर, सिरीज जनरेटर आणि त्यांचे ॲप्लिकेशन. सेपरेटली एक्साइटेड जनरेटर्स, कम्युलेटिव्ह कंपाऊंड जनरेटर, डिफरन्शियल कंपाऊंड जनरेटर. सिलेबस टॉपिक 2.8 बेसिक कन्स्ट्रक्शन ऑफ DC मोटर. ओके, DC मोटरचे बेसिक कन्स्ट्रक्शन, फील्ड वाइंडिंग आणि आर्मेचर वाइंडिंगच्या वेगवेगळ्या कनेक्शनमुळे जो डिफरन्स आहे DC जनरेटर आणि DC मोटरमध्ये तो सुद्धा आपण सिलेबस टॉपिक 2.8मध्ये पाहिला. सिलेबस टॉपिक 2.9 मध्ये प्रिन्सिपल ऑफ ऑपरेशन ऑफ ए DC मोटर. सिलेबस टॉपिक 2.9.1 मध्ये मॅग्निट्यूड ऑफ फोर्स.
सिलेबस टॉपिक 2.9.2 फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल आपण पाहिला. ओके, अगदी डिटेलमध्ये पाहिलं आहे फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल. ओके, सिलेबस टॉपिक 2.9.3 बॅक EMF अँड इट्स सिग्निफिकन्स. बॅक EMF म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व काय ते सुद्धा पाहिलं. सिग्निफिकन्स म्हणजे महत्त्व, अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. MSBTच्या परीक्षांमध्ये या टॉपिकवरती बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेला आहे. सिलेबस टॉपिक 2.9.4 आर्मेचर रिॲक्शन, क्रॉस मॅग्नेटायझिंग इफेक्ट म्हणजे काय, डिमॅग्नेटायझिंग इफेक्ट म्हणजे काय, समरी ऑफ आर्मेचर रिॲक्शन म्हणजे काय, रेमेडी टू क्रॉस मॅग्नेटायझिंग इफेक्ट. रेमेडी म्हणजे उपचार, क्रॉस मॅग्नेटायझिंग इफेक्ट घालवण्यासाठी उपचार काय आहेत, कॉम्पेन्सेटिंग वाइंडिंग वापरतात त्याच्यासाठी. ओके, अतिशय महत्त्वाचे टॉपिक आहेत. 2.10 व्होल्टेज इक्वेशन ऑफ ए DC मोटर. सिलेबस टॉपिक 2.10 व्होल्टेज इक्वेशन आपण पाहिलं DC मोटरचे. V = EB + IA RA + V ब्रश. ओके, तर पहा रोल ऑफ बॅक EMF इन कंट्रोलिंग आर्मेचर करंट. बॅक EMFचं काय रोल आहे आर्मेचर करंट कंट्रोल करण्यापाठीमागे. इफेक्ट ऑफ इन्क्रीजिंग लोड तो सुद्धा पाहिला. ओके, इफेक्ट ऑफ इन्क्रीजिंग लोड तो पाहिला. इफेक्ट ऑफ रिड्युसिंग इन लोड तो सुद्धा आपण पाहिला. ओके, सिलेबस टॉपिक 2.11 पॉवर इक्वेशन ऑफ ए DC मोटर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो नेक्स्ट व्हिडिओसाठी पाहत राहा इलेक्ट्रिकल इंजिनियर. अँड थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.